श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 9423989781 9423989783 आणि 8605586376. राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनीही सरकारवर निशाणा साधत जनतेच्या हितापेक्षा उद्योगपतींचे हित जपलं जात असल्याचा आरोप केलाय। आम्ही सरकार बदलणारी माणसं आम्ही आहोत। महाराष्ट्राचं सरकार राऊत साहेब मी आणि राजू शेट्टी नसतो आणि तुम्ही नसता तर बनले असते काय मुख्यमंत्री पदावर। आम्ही सरकार घालणारी माणसं आहोत हे लक्षात ठेवा। म्हणून कोकणच्या जनतेला हे सांगण्यासाठी आलेलो आहे, आमची ज्या ज्या ठिकाणी ताकद आहे तुमच्या मागे आम्ही उभा करू। मी आता देवगडमधून येताना मला एक पोलीस अधिकारी भेटला राऊत साहेब, त्यांनी सांगितलं जानकर साहेब अंगावर काटा फुटलाय, तुम्ही आमच्यासाठी लढाई करताय, आम्ही जरी पोलीस जरी असलो तरी आमच्यासाठी तुम्ही आलेला। अनु ऊर्जा काय मी इंजिनियर आहे, मी सायंटिस्ट आहे सावंत साहेब। एन्व्हायरमेंटल इफेक्ट काय असतो तो आम्हाला चांगला माहित आहे इकडून मधला। तेव्हा माझी तुम्हाला कोकणवासियांना विनंती आहे, आज आम्ही मत मागण्यासाठी आलो नाही, अनु ऊर्जा झालाच नाही पाहिजे यासाठी कोकणासाठी आज आम्ही पाऊल टाकलेलं आहे। आपल्या आरोग्यावर परिणाम होणार आहे। तुम्हाला डेव्हलपमेंट जर कोकणची करायची आहे तर कॅलिफोर्निया करू शकता, काश्मीर सारखी अवस्था आमची इथं, टुरिझम सेंटर वाढवू शकता, पण तुमची नियत आणि नीती अंदानीनं आबानीला विकलेली आहे म्हणून तुमचं वाटोळ होत चाललेलं आहे बांधवांनो। आज वीज कोणाची अंबानीची, काल मी विमानाला आलो होती, विमान बी कुणाचं, एअरपोर्ट बी अदानीचं, मीटर बी कुणाचं अदानीचं स्मार्ट मीटर। काही दिवसानं राऊत साहेब शेट्टी साहेब ऑक्सिजन देखील तुम्हाला अदानीचा घ्यावा लागेल, अदानीचा। आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जगात लबाड मुख्यमंत्री कोण आहे त्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे। नका जगात एक नंबरचा लबाड मुख्यमंत्री कोण असेल तर तो देवेंद्र फडणवीस आहे। त्यांची आम्हाला अंडीपिली माहित आहे, मीही त्या कॅबिनेट मध्ये होतो, मला चांगलं माहित आहे। आता तुमचा पालकमंत्र्याकडे राऊत साहेब एक मत्स्य खाता आहे, माझ्याकडे 3 खाती होती, कॅबिनेट मे बी होतो। त्यामुळे मी त्यांना सांगू इच्छितो, तुमची खरीच ताकद राणे बंधूंची आहे का बीजेपी तर तुम्ही प्रकल्प पहिलं नामंजूर करा, आम्ही तुमचं स्वागत करू। अहो ह्यांना कोण विचारतंय, दिल्लीत बसतात अमित शहा मोदी आणि फायनल करतात ही 4 जणे, नंतर ह्यांना कळतंय की हे काढलंय म्हणून, आणि ह्यांना आपण तुम्ही नेतं म्हणताय। कसली राणे स्टाईल काय जाऊ काय स्टाईल हे काय ना, आता आपली स्टाईल चालू करू, तुम्ही काळजी करू नका। त्यामुळे बांधवांनो घाबरू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहे। पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ देखील राऊत साहेब आम्ही तुमच्या मागे उभा करू, काहीच काळजी करू नका, तुम्ही एकटं समजू नका, आम्हाला कधीही बोलवा। मी आता राऊत साहेबांना राजस्थानला सांगितलं असं पार्सल चालू करा, 10-12 ठिकाणी चालू करा, त्या ठिकाणी छोटे छोटे मेळावे देखील आम्ही येऊ। त्यामुळे तुम्ही काळजी करू नका। आणि पोलीस काय आपलीच पोर आहेत, त्यांच्या आंबा बागा चालल्यात, तुम्ही काळजी करू नका। आमच्यावर केसेस नाहीत का? नागपूरला माझ्यावर राजू शेट्टीवर पहिली केस झाली, आम्हाला 2 लाख रुपये माफ व्हायला। काल आंबा ह्याच्या तिकीला आम्हाला नेऊन ठेवलं जेलमध्ये, काय घाबरू नका। हे सरकार आपला आणून आपणच आपल्याला केसेस काढून टाकू, तुम्ही काळजी करायचं काही कारण नाही। म्हणून बांधवांनो माझा तुम्हाला पाठिंबा आहे, अणुऊर्जासाठी आम्ही तुमच्या मागे खंबीर उभा राहू आणि हे प्रकल्प झाले नाही पाहिजे म्हणून गावागावात त्या 2 सरपंचांचं अभिनंदन करीन की तुम्ही अशी माणसं तयार करा, चळवळ उभा करा की त्या गावातून झालं पाहिजे। पुढे हे कोण मंत्री आमदार खासदार कोण फिरू शकणार नाही। गावं ज्यावेळेस तयार होतील ना तेव्हा सरकार काय करू शकत नाही। आपलं गाव हे सरकार बनवा ही आधी सांगण्यासाठी तुम्हाला आलोय, आम्ही तुमच्यावर आहोत, तुम्ही काळजी करू नका एवढी अपेक्षा व्यक्त करतो। आणि आम्हाला बोलवलं, तुम्ही आम्हाला स्वागत केलं, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करून आपली रजा घेतो।